आयुष्य बदलून जाईल असे सल्ले आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत। चांगले विचार, कमवलेली नाती आणि जिंकलेले मन, ज्याला सांभाळता येतं तो आयुष्यात कधीच हरत नाही। जगातलं कटु सत्य हे आहे की नाती जपणाराच नेहमी सर्वांपासून दुरावला जातो। तसे असले तरी नाती जपण्यातच खरा आनंद असतो। पोट कसंही भरता येऊ शकतं, पण काळेज भरायला माणसाजवळ माणूसच असावा लागतो। रक्ताची नाती आता घटके घटकेला बदलत आहेत। रक्ताची नाती आता घटके घटकेला बदलत आहेत। प्रेम करणारेच आता हातात सुरा तेजाब घेऊन धावत आहेत। नाती ही झाडांच्या पानासारखी असतात, एकदा तुटली की त्यांची हिरवळ कायमची निघून जाते। देव दिसला आई मज तुझ्या अंतरात, देव दिसला आई मज तुझ्या अंतरात, मग सांग मी का जाऊ मंदिरात। जेव्हा कमवायला लागलो तेव्हा समजले वडिलांच्या पैशावर चैन करता यायची, स्वतःच्या पैशावर तर गरज ही नीट पूर्ण होत नाही। ओढ म्हणजे काय ते जीव लावल्याशिवाय कळत नाही। पाणी पर्वतात राहू शकत नाही, त्याचप्रमाणे सुडाची भावना थोर पुरुषाच्या हृदयात राहू शकत नाही। दुःख आहे म्हणून नाराज नाही आहे ग, मी पण नाती जेवढी खोलवर जुळतात ना तेवढीच ती खोलवर जखमा पण देतात। नाजूक पाकळ्या किती सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात, नजरेत भरणारी सर्वच असतात, परंतु हृदयात राहणारी तुमच्यासारखी माणसं फारच कमी असतात। काही नाती बांधलेली असतात, ती सगळीच खरी नसतात। बांधलेली नाती जपावी लागतात, काही जपूनही पोकळ राहतात, काही मात्र आपोआप जपली जातात। तुझी वाट पाहताना दिवस संपतात, पण माझं वाट पाहणं संपत नाही। आजचा दिवस कठीण आहे त्यापेक्षा उद्याचा दिवस किती कष्टाचा असेल, पण त्याच्या नंतरचा दिवस मात्र तुमच्यासाठी प्रयत्नांना यश देणारा असेल। पाहून या तुला मिटीत माझ्या, ते आबळही लागलं काहीस जळू। पाहून या तुला मिठीत माझ्या, ते आभाळही लागलं काहीस जळू। एकीकडे तुझ्या नजरेच्या खोलीत बुडालेलो मी, आणि दुसरीकडे तुझ्या स्पर्शाने मला सावरणारी तू। भूक आहे तेवढेच खाणे ही प्रकृती, भूक आहे तेवढेच खाणे ही प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती। आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे ही आहे संस्कृती। शांत संध्याकाळी समुद्र किनारी तुझी वाट बघत मी बसलो होतो। दूर देशावरून येणाऱ्या लाटेशी एकटाच बोलत बसलो होतो। जेव्हा गरज तुला असायची आपले काम सोडून मी बोलायचं। आज मला गरज आहे तुझी, मात्र मी नुसतंच वाट बघायचं। मन होतं माझं कुठेतरी हरवलेलं, पण तरी ते तुलाच शोधत होतं। तुला खरंच ओळखता आलं नाही, ते फक्त तुझ्यासाठी जुरत होतं। माझ्या प्रीतीची चाहूल तुला कधीच कळणार नाही, माझ्या प्रीतीची चाहूल तुला कधीच कळणार नाही। आज मी तुझी वाट पाहत आहे, उद्या मीच मिळणार नाही। तर प्रेक्षकांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा।